ठीक आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन बघा. इफ 1 into 2 plus 2 into 3 plus 3 into 4 plus dash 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 n n पर्यंत जायचं, ह्याचा अर्थ आपलं काम tn काढायचं, लक्षात आलं. डिवायडेड बाय 1 plus 2 plus 3 up to n टर्म्स. तर पहिल्यांदा हा प्रॉब्लेम आपण लिहून घेऊ. काय करायचं, पहिल्यांदा क्वेश्चनचा जो दिलेला पार्ट आहे तो नेहमी लिहायचा, म्हणजे हळूहळू आयडिया सुचत जातात. सो 1 into 2 काय चाललंय बघा बरं. 2 into 3 हे काय करतात, प्रत्येक वेळेला एक नंबर वाढवत आहेत, लक्षात आलं बघा. प्लस 3 into 4 प्लस डॅश डॅश डॅश, मी आता tn लिहितो त्याला, tn डिवायडेड बाय 1 plus 2 plus 3 plus plus n टर्म्स. आता n टर्म्स म्हणल्यानंतर ही पहिली दुसरी तिसरी n टर्म्स म्हणजे n असणार शेवटी, प्लस n. n चा टर्म काय असणार आहे, n 1 2 3 अप टू n. ठीक आहे, म्हणजे हा n चा टर्म लगेच सापडला. आता tn कसा शोधायचा, तोच मुख्य मुद्दा आहे. तोच मुख्य मुद्दा आहे. बघा बरं काय झालं ते. आता एक लक्षात घ्या, हा काय 1 नंतर 2 म्हणजे n आपण लिहू सुरुवातीला, n इंटू 2 कसं लिहायचं, त्याच्यात एक ऍड करा. बघा बरं जमलं का बरोबर सगळ्या गोष्टी. n इंटू n प्लस 1 झालं का बघा. 1 n ची व्हॅल्यू 1, n प्लस 1 2 झाला, n ची व्हॅल्यू 2, 2 इंटू 3 जमलं बरोबर. 3 टाकून बघा, 3 इंटू 4 आलं की बरोबर. म्हणजे tn त्याचा n इंटू n प्लस 1 आहे. 1 इंटू 2 प्लस 2 इंटू 3 प्लस 3 इंटू 4, लास्ट टर्म काय असणार आहे, n इंटू n प्लस 1, करेक्ट. डिवायडेड बाय 1 प्लस 2 प्लस 3 प्लस n. हे कळालं सगळ्यांना, n इंटू n प्लस 1 असं आहे. किंवा पूर्वीच्या मेथडनं बऱ्याच जणांचे हे जर लक्षात आलं नसेल तर आपण परत एकदा रिवाइज करूया. 1 2 3 1 2 3 पहिला पार्ट लिहून घेऊ. मग आता ह्याची n टर्म n आहे, लक्षात आली सगळ्यांच्या, तरी काढू आपण. फर्स्ट टर्म काय 1, कॉमन डिफरन्स आला बघा 1. मग आता tn काय असतो, a प्लस n मायनस 1 इंटू d. tn इज इक्वल टू a म्हणजे 1, n मायनस 1 इंटू 1. सो tn इज इक्वल टू 1 प्लस n मायनस 1, कॅन्सल झाला n. n टर्म इज n. n टर्म इज n. ह्याची n टर्म काय झाली n. आता दुसरा पार्ट 2 3 4 2 3 4, दुसरा पार्ट 2 3 4 2 3 4 वगैरे सगळे. आता ह्याच्यात tn काय झाला, a प्लस n मायनस 1 इंटू d. a म्हणजे किती 2 प्लस n मायनस 1 d, कॉमन डिफरन्स परत एकदा 1 चा. सो 2 प्लस n मायनस 1 दॅट इज n प्लस 1. सो n इंटू n प्लस n इंटू n प्लस 1. पहिला लिहिला, दुसरा लिहिला, ह्याप्रमाणे. ठीक आहे. आता काय करूया, हे सिग्मा नोटेशन मध्ये लिहायचे. कसं लिहायचं असतं लक्षात आलं, tn लिहायचा असतो आणि n च्या जागी r लिहायचा असतो. r इंटू r प्लस 1. कळालं, tn लिहायचा असतो पण n च्या जागी r. अँड r इज रेंजिंग फ्रॉम किती टर्मची सम घ्यायची, n टर्मची, म्हणून n 1 टू n डिवायडेड बाय. आता हे किती आहेत बघा, 1 टू n, दॅट इज सिग्मा r इज रेंजिंग फ्रॉम 1 टू n. 1 2 3 अप टू n. पहिले n नॅचरल नंबर टर्म, सिग्मा r, हे सगळे फॉर्म्युले माहिती आहेत. सो सिग्मा r स्क्वेअर प्लस r डिवायडेड बाय सिग्मा r. आपण शॉर्टकट न लिहितोय, सिग्मा r स्क्वेअर प्लस सिग्मा r डिवायडेड बाय सिग्मा r. हे सगळे लोक आपल्याला माहिती आहेत. सिग्मा r स्क्वेअर बघा की त्याला n इंटू n प्लस 1 2n प्लस 1 डिवायडेड बाय 6. सिग्मा r बघा की त्याला n इंटू n प्लस 1 अपॉन 2 डिवायडेड बाय n इंटू n प्लस 1 अपॉन 2. सिग्मा r स्क्वेअर, सिग्मा r इज रेंजिंग फ्रॉम 1 टू n. मी लिहिले नाहीत काय, सगळीकडे सारखं लिहायची गरज नाही, आपल्याला माहिती आहे 1 टू n आहेत. ओके, लक्षात आलं. आता ह्याची सम कशी घ्यायची किंवा ह्याला सिम्प्लिफाय कसं करायचं ते लक्षात आलं का बरोबर. पहिल्यांदा tn काढला, n इंटू n प्लस 1 आला, हे सिग्मा नोटेशन म्हणून लिहिलं, हे पण सिग्मा नोटेशन लिहिलं. r स्क्वेअर r सेपरेट घेतले, डिवाइड बाय सिग्मा r, आणि हे व्हॅल्यूज वापरल्या. आता थोडंसं सिम्प्लिफाय पण करू ना आपण. आता बघा बरं, ह्याच्यात एलसीएम किती आला, वरती 6, एलसीएम 6 आला. हे आहे तसंच लिहिलं, n इंटू n प्लस 1 2n प्लस 1 प्लस, आता इथं 2 आहेत म्हणजे इथे किती मल्टिप्लाय करायला पाहिजे 3n इंटू n प्लस 1 डिवायडेड बाय
n into n plus 1 upon 2. n into n plus 1 upon 2. आता परत एकदा n into n plus 1, n into n plus 1 कॉमन, n into n plus 1 कॉमन. आता किती राहिले 2n plus 1 plus 3 डिवायडेड बाय 6. आता मी हे डिवाइड बाय त्याच्याऐवजी मल्टिप्लाय लिहितो. हे कळालं सगळ्यांना. रेसिप्रोकल घेऊन मल्टिप्लाय करायचं. 2 upon n plus n into n plus 1. n plus 1 n कॅन्सल झाले. 2 1 जा 2 3 जा. आता आन्सर अगदी सिंपल झालं बघा. 2n plus 4 डिवायडेड बाय 3. आता 2 पण कॉमन येतात वरनं. n plus 2 divided by 3. So S. Sum of the first n terms is 2 into n plus 2 divided by 3. Okay. आता ही सम ऍक्च्युअली दिलेली आहे. किती दिली बघा बरं. S is given to be 100 upon 3. नीट लक्षात आलं ना प्रॉब्लेम काय. हे सिम्प्लिफाय करा, S शोधून काढा आणि ह्याची जर व्हॅल्यू 100 upon 3 असेल तर आपला क्वेश्चन काय, आम्हाला n ची व्हॅल्यू शोधून द्या. n ची व्हॅल्यू शोधून द्या. आता 2 मिनिटाचं काम आहे. कोणी पण सांगेल कसं करायचं ते. S च्या जागी 100 टाकायचं. इथपर्यंत ठीक आहे. S ची व्हॅल्यू 100 upon 3. सो 100 upon 3 इज इक्वल टू, मी 2 upon 3 असं देतो. 2 upon 3 n plus 2 upon 3 n plus 2. 3 डिवाइड बाय 3 दोन्ही बाजूने कॅन्सल करू. मग काय राहिलं 100 इज इक्वल टू 2n plus 4. 100 इज इक्वल टू 2n plus 4. और 4 इकडे घ्या. 100 minus 4 is equal to 2n, or we can write 2n is equal to 96. आता n ची व्हॅल्यू कोणी पण सांगेल आपल्यापैकी. 96 upon 2 that is equal to 48. n should be equal to 48. जर 48 टर्म्स घेतल्या तर अशा पद्धतीच्या 48 टर्मची सम किती असेल 100 upon 3. ते 33.3 वगैरे काहीतरी असेल 33च्या. म्हणजे अशा 100 upon 3 सम येण्यासाठी आपल्याला किती टर्म्स घ्यावे लागतील 48. सम ऑफ फर्स्ट 48 टर्म्स ज्यावेळेला आपण घेऊ न्यूमरेटरला तसंच डिनॉमिनेटरला, त्यावेळेला ह्याची n ची जी व्हॅल्यू आहे ती किती असणार आहे 100 upon 3. ह्या पूर्ण एक्सप्रेशनची व्हॅल्यू 100 upon 3. मला वाटतं लक्षात आलं. मग पहिल्यांदा काय केलं आपण, ह्याची n टर्म काढली. ह्याची n टर्म माहिती आहे n असणार आहे. मग ह्यांची r मध्ये कन्व्हर्शन केलं, सिग्मा मध्ये आणलं, त्याची व्हॅल्यू काढली आणि ती व्हॅल्यू 100 upon 3 ह्याला मॅच केली आणि यांची व्हॅल्यू काढून घेतली. असं सिंपल स्ट्रेट फॉरवर्ड. पण अशा टर्म्स गुंतागुंतीच्या तुम्हाला विचारतील, नुसतं एस विचारतील किंवा सिग्मा विचारतील असं नाही. आता नवीन विद्यार्थ्यांना थोडीशी अडचण येत असेल, बरोबर ना मित्रांनो, पण हळूहळू ते कळतं. आता बरेचसे फॉर्म्युले वगैरे जसे तुमचे होतील, हळूहळू रिव्हिजन जसे कराल तुम्ही तसं तसं ते सोपं व्हायला लागतं आणि टेन्शन घ्यायचं नाही. जेवढे जमते तेवढे व्यवस्थित करायचं. नाही जमलेलं पुन्हा एकदा रीड करायचं, पुन्हा वाचायचं. आणि जरी त्यातनं काय अडचण आली तरी मी म्हटलं त्याप्रमाणे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्ही तुमच्या डिफिकल्टीज वगैरे विचारत. आणखीन एक क्वेश्चन बघू आपण. आता हा क्वेश्चन वाचूया बरोबर. आपलं टेक्स्टबुक आहे त्यातला शेवटचा प्रश्न आहे, हा सिरीजच्या ह्याच्यावरचा मेन क्वेश्चन म्हणला. S1 S2 S3 हे काय, सम ऑफ द फर्स्ट n नॅचरल नंबर्स, their squares and their cubes respectively. म्हणजे हे रिस्पेक्टिव्हली दिसतं. S1 सम आहे, S2 सम ऑफ द स्क्वेअर्स आणि S3 सम ऑफ द क्यूब्स. आपण आता इथे लिहून लेट S1 इज इक्वल टू सम ऑफ फर्स्ट n नॅचरल नंबर्स. पहिले n नॅचरल नंबरची सम S1 म्हणजे काय झालं सिग्मा r इज रेंजिंग फ्रॉम 1 to n, 1 2 3 अप टू n पर्यंत. आणि हे किती असतं माहिती आपल्याला n into n plus 1 upon 2. S1 ची व्हॅल्यू मिळाली बघा. S2 सम ऑफ स्क्वेअर्स ऑफ n नॅचरल नंबर्स म्हणजे काय झालं 1 स्क्वेअर प्लस 2 स्क्वेअर प्लस 3 स्क्वेअर प्लस प्लस n स्क्वेअर. हे कसं लिहितो आपण सिग्मा r स्क्वेअर, r इज रेंजिंग फ्रॉम 1 to n. आणि हे किती असतं माहिती आपल्याला
n into n plus 1 into 2n plus 1 upon 6. So S1 is n into n plus 1 upon 2. पहिल्या नॅचरल नंबरची सम n आणि दुसरी स्क्वेअरची सम. S3 कोण सांगणार? लक्षात आलं, क्यूब. क्यूबची सम किती असते हे माहिती आहे सगळ्यांना. सम ऑफ क्यूब्स ऑफ फर्स्ट n natural numbers. S3 is equal to 1 cube plus 2 cube plus 3 cube plus n cube. आणि हे माहिती आहे तुम्हाला किती असतं? सिग्मा r cube. r is ranging from 1 to n. आणि हा किती? सिग्मा r cube n into n plus 1 divided by 2 bracket square. पहिले n natural ची सम सिग्मा r n into n plus 1 upon 2. स्क्वेअर ची सम सिग्मा r स्क्वेअर n into n plus 1 2n plus 1 upon 6. आणि क्यूब ची सम सिग्मा r क्यूब n into n plus 1 upon 2 ब्रॅकेट स्क्वेअर. हे सतत फॉर्म्युला यूज करायला लागतात, त्यामुळे पाठ करून टाकायचे सगळे. ठीक आहे. आता ही सम किती येते बघूया. हा, आणि ही सम किती येते हे काढण्याच्या ऐवजी आपल्याला काय करायचंय? शो करायचंय. आता हे शो कसं करणार? LHS काढू, RHS काढू, दोन्ही व्हॅल्यूज इक्वल दाखवू. काम सोपं आहे ना. LHS आणि RHS अशा दोन्ही काढूया. चला एक एक काम करूया. आता LHS घेऊ आपण. हे काढून टाकतो. चला LHS कोण सांगणार? लेफ्ट हँड साइड इज इक्वल टू 9 S2 स्क्वेअर. दॅट इज 9 इंटू S2. S2 किती आला बघा? S2 किती आला बघा? n इंटू n plus 1 2n plus 1 upon 6 ब्रॅकेट स्क्वेअर. 9 S2 स्क्वेअर. आता हे सिम्प्लिफाय करू ना आपण, म्हणजे मग आपल्याला लक्षात येईल काय काय गोष्टी होतील. तर 9 इंटू n स्क्वेअर n plus 1 स्क्वेअर 2n plus 1 स्क्वेअर डिवाइड बाय 6 स्क्वेअर 36. So that is equal to n into n plus 1 2n plus 1. हे सगळे स्क्वेअरच दिसायला लागलेत बघा. n स्क्वेअर n plus 1 स्क्वेअर 2n plus 1 स्क्वेअर डिवाइड बाय 4. हा झाला LHS इक्वेशन नंबर 1. n स्क्वेअर n plus 1 ब्रॅकेट स्क्वेअर नंतर 2n plus 1 ब्रॅकेट स्क्वेअर डिवाइड बाय 4. आता RHS पण तेवढी येते का चेक करूया ना. आता RHS S3 into bracket 1 plus 8 S1. S3 into 1 plus 8 S1. आता RHS पण इतकीच आली पाहिजे, हे महत्वाचं. आता S3 किती? S3 माहिती आहे आपल्याला n into n plus 1 upon 2 bracket square S3 into bracket 1 plus 8 into S1. S1 म्हणजे सम ऑफ द टर्म्स किती असते? n into n plus 1 divided by 2. S1 आपण लिहून ठेवला होता n into n plus 1 upon 2 सम. बघूया सारखे येतात का? दॅट इज इक्वल टू, मी हे सिम्प्लिफाय करतो, n स्क्वेअर n plus 1 स्क्वेअर डिवाइडेड बाय 4 इंटू हे 2 4 चा 8. सो 1 plus 4 n इंटू n plus 1. 2 कॅन्सल केले त्याप्रमाणे. आता अजून थोडं सिम्प्लिफाय करू. n स्क्वेअर प्लस n स्क्वेअर इंटू n प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअर डिवाइड बाय 4 इंटू 1 प्लस 4n स्क्वेअर प्लस 4n. दॅट इज इक्वल टू n स्क्वेअर इंटू n प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअर डिवाइड बाय 4 इंटू, आता ह्या तीन टर्म्स नीट बघा, 4n स्क्वेअर प्लस 4n प्लस 1. हा परफेक्ट स्क्वेअर दिसतोय बघा. कोणाचा तरी स्क्वेअर आहे. कोणाचा स्क्वेअर आहे बरं? a स्क्वेअर प्लस 2ab प्लस b स्क्वेअर इज अ स्क्वेअर ऑफ a प्लस b ब्रॅकेट स्क्वेअर. सो n स्क्वेअर इंटू n प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअर डिवाइड बाय 4 हा 2n प्लस 1 चा स्क्वेअर आहे. लक्षात घ्या बघा करून एकदा. 2n प्लस 1 चा स्क्वेअर 2n करून बघा. 2n स्क्वेअर 4n स्क्वेअर प्लस दोघांचा प्रॉडक्ट 2n त्याचे डबल 4n प्लस अँड दॅट इज नथिंग बट RHS. बघा n स्क्वेअर इंटू n प्लस 1 स्क्वेअर 2n प्लस 1 स्क्वेअर डिवाइडेड बाय 4 सेमच झाले.
LHS आणि RHS च्या दोघांचे व्हॅल्यूज सेम. फ्रॉम इक्वेशन्स 1 and 2 LHS इज इक्वल टू RHS. फ्रॉम इक्वेशन्स 1 and 2 LHS is equal to RHS. So 9s2 square is equal to s3 into 1 plus 8s1. हे प्रूव्ह झालं. हे सगळे क्वेश्चन्स असे विद्यार्थी मित्रांनो असे पुढे पुढे थोडेसे हार्ड होत जातात, पण जसं आपण त्याची प्रॅक्टिस करू तसे ह्याचे इतके सोपे दुसरे प्रश्न नसतात. तर इथं आपण लक्षात काय ठेवलं, पहिल्या n नॅचरल नंबरची सम, त्यांच्या स्क्वेअरची सम, क्यूबची सम आणि 1 सिग्मा 1 ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या आणि त्याप्रमाणे फक्त तीच फॉर्म्युले अप्लाय करून प्रश्न सोडवले. म्हणजे इथं दोन गोष्टी महत्त्वाच्या, एक म्हणजे आपलं नॉलेज फॉर्म्युले वगैरे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण क्वेश्चन रीड करताना त्यातले सगळे पॉईंट्स लक्षात घेणं किंवा त्यातले इम्पॉर्टंट पॉईंट्स लिहून घेणं आणि त्याच्यावरती आपले फॉर्म्युले अप्लाय करायचे. सोपं काम आहे. ठीक आहे, थांबूया आपण इथंच. ओके, थँक्यू.